मित्रांनो, आता आपण ट्रान्झिशन एलिमेंट मधली नेक्स्ट प्रॉपर्टी समजून घेणार आहोत, ती म्हणजे इंटरस्टिशियल कंपाऊंड, फॉर्मेशन ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड. आता इंटरस्टिशियल कंपाऊंड जे असतात ते ओरिजिनल मेटलपेक्षा त्यांची प्रॉपर्टी हे सुपिरियर असते, ते हार्ड आणि इनर्ट असतात. त्याच्यामुळे इंटरस्टिशियल कंपाऊंड तयार करणं आपल्याला इंडस्ट्रियली आणि आपल्या बऱ्याचशा डेली लाईफच्या यूज मध्ये यांचा बराचसा यूज होत असतो. त्याच्यामुळे इंडस्ट्रिशियल कंपाऊंड जरी हे डिफेक्ट असेल, आपण दुसरे नॉन मेटल त्याच्यामध्ये ट्रॅप करतो त्या सॉलिड मध्ये आणि त्याच्यामुळे त्याची प्रॉपर्टी इम्प्रूव्ह करत असतो आणि इंटरस्टिशियल कंपाऊंड तयार करत असतो. तर मग आता हे इंटरस्टिशियल कंपाऊंड आहेत काय? जसं एखादं मेटलचं क्रिस्टल लॅटिस असेल, बरोबर आहे, मेटलचं काय असेल, एखादं क्रिस्टल लॅटिस असेल, तर या क्रिस्टल लॅटिस मध्ये जे मेटल आयटम काय होत असतात, अरेंज होत असतात. तर त्यावेळेस जे मधात स्पेस तयार होत असतात, तर हे जे स्पेस आहे याला इंटरस्टिशियल स्पेस म्हणत असतो. आणि या इंटरस्टिशियल स्पेस मध्ये जर नॉन मेटल जर काय झाले, ट्रॅप झालेत, तर नॉन मेटल आयटम ज्यांची साईज छोटी असते, कोणते, हायड्रोजन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, हे जर त्यांच्यामध्ये ट्रॅप होत असेल, तर जे मेटलचा कंपाऊंड बनतो नवीन, त्याला आपण काय म्हणत असतो, इंटरस्टिशियल कंपाऊंड म्हणत असतो. आणि म्हणून द कंपाऊंड फॉर्म when small atom like hydrogen, carbon, nitrogen, oxygen are trapped inside the crystal lattice. हे जेव्हा क्रिस्टल लॅटिस मध्ये च्या इंटरस्टिशियल स्पेस मध्ये ट्रॅप होत असतात, तर द मेटल फॉर्म इज कॉल्ड ॲज इंटरस्टिशियल कंपाऊंड्स. त्या मेटलच्या कंपाऊंडला आपण काय म्हणतो, इंटरस्टिशियल कंपाऊंड म्हणत असतो. अँड दॅट इंटरस्टिशियल कंपाऊंड हॅव सुपिरियर प्रॉपर्टी दॅन देअर प्युअर मेटल. त्याच्या प्युअर मेटल पेक्षा आता ही प्रॉपर्टी सुपिरियर दाखवत असतो. आता जेव्हा हे इंटरस्टिशियल कंपाऊंड तयार होत असतात, हे नॉन स्टॅच्योमेट्रिक रेशो मध्ये असतात. नॉन स्टॅच्योमेट्रिक रेशो म्हणजे जे फिक्स रेशो मध्ये कंबाईन होत नाही, जे व्हॉइड्स असतात किंवा स्पेस असतात. जसं इथे टिटॅनियमचा हायड्राइड दाखवलाय, तर 1.3 हायड्रोजन ट्रॅप झालेले आहे कशामध्ये, त्या इंटरस्टिशियल स्पेस म्हणजे व्हॉइड मध्ये. व्हॅनेडियमचा मेटल जेव्हा तयार झाला, तर त्याच्यातनी व्हॉइड मध्ये हायड्रोजन 0.54% काय झालेला आहे, ट्रॅप झालेला आहे. अशा प्रकारे म्हणून दे आर नॉन स्टॅच्योमेट्रिक इन रेशो. दे आर नायदर टिपिकली आयोनिक ऑर कोव्हॅलंट. आता यांच्यामध्ये जे बॉन्डिंग असते, तर आपण म्हणत असतो की प्युअर मेटल असेल तर मेटल मेटलची मेटल बॉन्डिंग आहे ते राहणार आहे. पण आता याच्यातनी मेटल आणि नॉन मेटल मध्येही बॉन्ड तयार होत असते. काय होते, मेटल आणि नॉन मेटल मध्येही बॉन्ड तयार होत असते. म्हणून त्याच्यामधली आपण बॉन्डिंग हे प्युअरली आयोनिक किंवा कोव्हॅलंट बॉन्डिंग आहे असं सांगणार नाही, आहे की नाही. एक्स्ट्रा बॉन्डिंग तयार होईल मेटल आणि नॉन मेटल मध्ये सुद्धा यांच्यामध्ये. त्यामुळे यांच्या प्रॉपर्टी मध्ये बदल होईल, पण यांच्या केमिकल प्रॉपर्टी अल्टर होत नाहीत. केमिकल प्रॉपर्टी मध्ये बदल होत नाही, आहे ना, जेव्हा तो इंटरस्टिशियल कंपाऊंड तयार करत असतो. आणि म्हणून आपण सांगतो की देअर केमिकल प्रॉपर्टीज आर नॉट अल्टर ड्युरिंग द फॉर्मेशन ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड. इंटरस्टिशियल कंपाऊंड तयार होत असताना केमिकल प्रॉपर्टी मध्ये फरक पडत नाही. बट देअर फिजिकल प्रॉपर्टीज आर चेंजेस. पण त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टी मध्ये काय होतो, बदल होत असतो. दॅट इज डेन्सिटी, हार्डनेस, त्याच्यानंतर रिजिडिटी, मेलिबिलिटी, डक्टिलिटी, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, या प्रॉपर्टी मध्ये फरक पडत असतो. ठीक आहे. तर असे हे इंटरस्टिशियल कंपाऊंड नॉन मेटलिक आयटम इंटरस्टिशियल स्पेस मध्ये ट्रॅप झाल्यावर तयार होत असतात. तर जसं स्टील अँड कास्ट आयर्न आर द इंटरस्टिशियल कंपाऊंड. स्टील आणि कास्ट आयर्न हे इंटरस्टिशियल कंपाऊंडचे एक्झाम्पल आहे, ज्याच्यामध्ये Fe आयटम जे आहे, या Fe आयटमच्या इंटरस्टिशियल स्पेस मध्ये काय ट्रॅप झालेलं असते, कार्बनचे आयटम काय झालेले असतात, ट्रॅप झालेले असतात. यांच्यामध्ये जे इंटरस्टिशियल स्पेस असते, गॅप असते, त्यांच्यामध्ये कार्बनचे आयटम्स काय झालेले असते, ट्रॅप होतात. हे जे कार्बनचे आयटम्स आहेत ते असे याच्या इंटरस्टिशियल स्पेस मध्ये काय होतात, ट्रॅप होतात आणि हे तयार होत असतात. Feचं जे क्रिस्टल लॅटिस आहे, त्यांच्या इंटरस्टिशियल स्पेस मध्ये कार्बन ट्रॅप झाले, तर स्टील आणि कास्ट आयर्न हे इंटरस्टिशियल कंपाऊंड तयार होत असतात. कशाचे, आयनचे. आणि आर फॉर्म विथ कार्बन, कोणासोबत, कार्बन सोबत. द फॉर्मेशन ऑफ दिस कंपाऊंड्स, द मेलिबिलिटी अँड डक्टिलिटी ऑफ आयर्न इज लॉस्ट. त्याच्यामुळे याची जी मेलिबिलिटी आणि डक्टिलिटी प्रॉपर्टी आहे हे लॉस होते. बट द टेनॅसिटी ऑफ द मेटल इज इन्क्रीजेस. टेनॅसिटी त्याची जी प्रॉपर्टी आहे, म्हणजे जे त्या मेटलची रिलायबिलिटी आहे, त्याची जे
आपण जे वापरण्यासाठी हँडलिंग विथ प्रॉपर, चांगल्या पद्धतीनं हँडल करण्यासाठी जे आपल्याला प्रॉपर्टी पाहिजे त्या प्रॉपर्टीला आपण त्याची टेन्यासिटी प्रॉपर्टी म्हणत असतो. तर ती इन्क्रीज होत असते आणि म्हणून तो मेटल ओरिजिनल मेटल पेक्षा सुपेरियर पद्धतीनं आपण यूज करू शकतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे स्टील आणि कास्ट आयर्न हे इंटरस्टिशियल कंपाऊंड आहे आयर्नचे, ज्यांच्यामध्ये कार्बन ट्रॅप केलं जात असते. आणि असं झाल्यामुळं त्या स्टील किंवा कास्ट आयर्नची जी मेलेबिलिटी आणि डक्टिलिटी प्रॉपर्टी आहे ती लूज होत असते आणि पण त्याची टेन्यासिटी ही प्रॉपर्टी मेटलची काय होते, इन्क्रीज होत असते. आता कॅरेक्टरिस्टिक ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड. इंटरस्टिशियल कंपाऊंडचे कोणकोणते कॅरेक्टरिस्टिक आहे? तर केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड्स आर सिमिलर. केमिकल प्रॉपर्टी त्यांच्या सिमिलर असतात. दोज दॅट ऑफ द पॅरेंट ट्रान्झिशन मेटल. जो पॅरेंट मेटल आहे नाही त्याच प्रकारच्या त्याच्या केमिकल प्रॉपर्टी असते. केमिकल प्रॉपर्टी अल्टर होत नाही. दे आर हार्ड अँड लशरस. ते पहिल्या मेटल पेक्षाही हार्ड बनतात आणि लशरस बनतात. दे एक्झिबिट इलेक्ट्रिकल अँड थर्मल कंडक्टिव्हिटी. ते थर्मल कंडक्टिव्हिटी आणि इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी त्यांची इन्क्रीज होत असते. दे हॅव हाय मेल्टिंग पॉइंट. त्यांचा मेल्टिंग पॉइंट हायर असतो दॅन दॅट ऑफ प्युअर मेटल. प्युअर मेटल पेक्षा. ड्यू टू द फॉर्मेशन ऑफ मेटल नॉन मेटल बॉन्डिंग. जे प्युअर मेटल मध्ये फक्त मेटल मेटल बॉन्डिंगच बनत असते त्यापेक्षा याच्यातनी मेटल नॉन मेटल बॉन्डिंगही बनते. त्याच्यामुळे याचा मेल्टिंग पॉइंट हायर होत असतो दॅन द प्युअर मेटल ड्यू टू द स्ट्रॉंग मेटल नॉन मेटलिक बॉन्डिंग ऍज कम्पेअर टू मेटल मेटल बॉन्ड इन प्युअर मेटल. दे हॅव लोअर डेन्सिटी. यांची डेन्सिटी कमी होते कम्पेअर टू द पॅरेंट मेटल. पॅरेंट मेटल पेक्षा ते हलके होतात. ट्रान्झिशन मेटल हायड्राइड्स. जे ट्रान्झिशन मेटलचे हायड्राइड्स तयार होतात ते आर पॉवरफुल रिड्युसिंग एजंट. जसं हे हायड्राइड जे तयार झाले ते पॉवरफुल रिड्युसिंग एजंट म्हणून ऍक्ट होतात. हायड्रोजन ऍटम इझिली देतात ते. त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे की ट्रान्झिशन मेटलचे जे कार्बाइड्स असतात दे आर केमिकली इनर्ट्स. ट्रान्झिशन मेटलचे जे कार्बाइड्स आहेत ते केमिकली इनर्ट असतात बट एक्स्ट्रीमली हार्ड लाईक दॅट ऑफ डायमंड. डायमंड सारखे ते खूप जास्त हार्ड असतात आणि त्याच्यामुळे आपण ड्रिलिंग वगैरे करण्यासाठी जे मेटल मटेरियल वापरतो ना तर ते प्युअर आयर्न नाही वापरले जात. प्युअर आयर्न तर खडकावर बी असा ब्रेक होऊन जाईल. पण हे जेव्हा आपण त्याचे कार्बाइड्स बनवतो ते केमिकली खूप इनर्ट बनतात आणि जस्ट लाईक द हार्ड ऍज डायमंड. डायमंड सारखे बनतात. द प्रेझेन्स ऑफ दीज आयटम्स. हे जे नॉन मेटल आयटम्स त्यांच्यामध्ये ट्रॅप झाल्यामुळं दे डिक्रीज देअर मेलेबिलिटी अँड डक्टिलिटी. मेलेबिलिटी आणि डक्टिलिटी प्रॉपर्टी त्या मेटलची ते काय करतील, डिक्रीज करतील. बट इन्क्रीज इन टेन्यासिटी स्ट्रेंथ. पण त्याची टेन्यासिटी स्ट्रेंथ काय होईल, इन्क्रीज होईल. तर दिस इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ ट्रान्झिशन कंपाऊंड. आपल्याला क्वेश्चन विचारतात, सॉरी इंटरस्टिशियल कंपाऊंड. आपल्याला क्वेश्चन विचारतात डिफाइन इंटरस्टिशियल कंपाऊंड अँड राईट एनी 4 कॅरेक्टरिस्टिक ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड. तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे दे आर हार्ड अँड लशरस, दे exhibit electrical and thermal conductivity, they have lower density compared to the parent metal, their metal hydrides are act as a powerful reducing agent, their transition metal carbides are chemically inert but they are extremely hard like that of diamonds, their chemically properties are not alter similar to that of original transition metal but their physical properties are अल्टर, चेंज होत असतात फिजिकल प्रॉपर्टी मध्ये. जसं देअर मेलेबिलिटी डक्टिलिटी ऑफ द मेटल इज डिक्रीजेस बट द टेन्यासिटी ऑफ दिस इंटरस्टिशियल कंपाऊंड्स आर इन्क्रीजेस. त्यामुळे असं आपण इंटरस्टिशियल कंपाऊंड ड्रिलिंग वगैरे किंवा मशिनरीमध्ये जे नॉन करोजिव्ह मटेरियल आहे हे बनवण्यासाठी याचा वापर केला जात असते. जे हार्ड असतात आणि रिलायबल असतात टू यूज फॉर व्हेरियस वर्क. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा पॉइंट होता तुमचा कोणता, इंटरस्टिशियल कंपाऊंड. तर व्यवस्थित याला इंटरस्टिशियल कंपाऊंडला एकदा वाचा आणि मी जसं तुम्हाला इथे शिकवलेलं आहे तशीच त्याची नोट्स बनवा आणि सिंपल त्याचं इंटरस्टिशियल कंपाऊंडचे डेफिनेशन्स आणि त्याचे 4 कॅरेक्टरिस्टिक तुमच्या लक्षात असले पाहिजे बोर्ड एक्झामसाठी. पण ऑब्जेक्टिव्ह साठी इंटरस्टिशियल कंपाऊंडच्या प्रत्येक छोट्या आणि छोट्या पार्टवर आपल्याला फोकस करायचं असते. बरोबर आहे. बिकॉज दे आर व्हेरी युजफुल फॉर द इंडस्ट्रियल पर्पज. ठीक आहे. आणि आपल्याला नेहमी सायन्सवाल्यांना इंडस्ट्रियली जे इम्पॉर्टंट असतात त्याच्यावर जास्त फोकस करावं लागत असते. ठीक आहे. याच्यानंतर आपण अलॉय फॉर्मेशन प्रॉपर्टी पाहणार आहोत ट्रान्झिशन मेटलची. ट्रान्झिशन मेटलच जास्तीत जास्त अलॉय तयार करतात. ते का तयार करतात ते समोरच्या प्रॉपर्टी मध्ये आपण पाहणार आहोत. ठीक आहे.